जेपी नड्डा यांनी आवाहन केलंय की साधेपणाने जगा महागड्या गाड्या महागडी घड्याळ वापरू नका सामान्य माणसात जाताना श्रीमंतीचा थाट दाखवू नका मोदी करत आहेत तसे ढोंग करा असं आवाहन जे पी नड्डा यांनी केलंय अशी जहरी टीका संजय राऊत यांनी भाजपच्या नेत्यांवर केली आहे जनरल कायर है वो अपने कायरता से की हत्या कर रहा है। डर रहा है को। देश के राजधानी से रोक रहा है कायरता था इसलिए मैं उनको जनरल कायर बोलता हूँ ये मुद्दा नहीं निकलेगा अब मुद्दा निकला है तो बहुत दूर तक जाएगा अब पंजाब की लड़ाई नहीं है ये हरियाणा और पंजाब के किसानों की लड़ाई नहीं है ये देश के किसानों की लड़ाई है मैं इतना ही कहूंगा ह्याच्यावरती मी आधीच टीका केलेली आहे किंवा आम्ही याच्यावरती मत व्यक्ती केलेलं आहे एक एक या महाराष्ट्रातली संस्था उद्योग हा गुजरात कडे वळवला जातो आहे उद्या मुंबई सुद्धा गुजरातला देतील महानंदाचे चेअरमन कोण होते राधाकृष्ण विखे पाटलांचे सख्य मेवणे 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 पाहुणे आणि पाहुण्यांनी दिलं महानंदा शेकडो कर्मचारी आहेत तीच काय केलं या विखे पाटलांच्या पाहुण्यांनी आणि मेहण्यांनी काय मत याच्यावरती भूमिका व्यक्त करा तुम्ही एक डेअरी चालवू शकत नाही महाराष्ट्र सरकारची हा स्वतःच्या डेऱ्या बरोबर चाललेल्या आहेत स्वतःच्या खोक्यांचं राजकारण बरोबर चाललेलं आहे एक बयान आहे जे नड्डा मुंबई द्वारेपत्रे देवेंद्र फडणवीस का एक बयान आहे की इलेक्शन रहे हैं तो उद्धव ठाकरे हे कहेंगे कि मुंबई को महाराष्ट्र से अलग करने का प्रयास किया जा रहा है ये ये, ये इलेक्शन की बात नहीं है जब से ये फडणवीस शिंदे और अजित पवार की सरकार आई है तब से मुंबई के बारे में जो निर्णय केंद्र सरकार ले रही है तो ये सबके मन में डर है ना जिस तरह की मुंबई का उद्योग मुंबई की संस्थाएं आर्थिक संस्थाएं आप गुजरात लेके जा रहा हो आप महानंदा भी लेकर चले जा रहा हो जिस तरह से मुंबई को अडानी को बेच दिया है हाँ अडानी को बेच दिया ना मुंबई धारा भी बेच दिया या हमारी नमक वाली जमीन बेच दी सब कुछ बेच दिया तो अगर हम भी कहते हैं हमें डर है मुंबई के बारे में तो उसमें गलत क्या है देवेंद्र फडणवीस मुंबई का सौदा करने जा रहे हैं मैं आपको बता रहा हूं और उसमें हिम्मत नहीं है कि महाराष्ट्र के नेता होने के बावजूद इस निर्णय को विरोध करे ये एक नाथ शिंदे ये अजित पवार ये देवेंद्र फडणवीस ये लाचार लोग हैं ये मुंबई का सौदा करने जा रहे तो तो हैं सर मैंने कहा ना महानंदा डेयरी का पूरा कारोबार अब गुजरात से चलेगा ये सरकार इतनी बड़ी सरकार अपने आपको मानती है एक डेरी नहीं चला सकती एक डेरी भी बेच दी है लोगों ने अपने अपने जो शुगर लॉबी के लोग हैं उनकी तो डेरी चल रही है विखे पाटिल की डेरी चल रही है गोकुल डेरी चल रही है वाराणा चल रही है हा? लेकिन महाराष्ट्र सरकार की जो एक प्रॉपर्टी है कि सरकार की ये डेरी नहीं जा रही है ये डेरी के साथ पचास एकड़ की जो जमीन है गोरेगांव में वो बेचने की साजिश चल रही है पचास एकड़ की प्राइम लोकेशन की लैंड है ये ये बेचने की साजिश है और उसमें देवेंद्र फडणवीस एक शिंदे और अजित पवार शामिल है और ये जमीन भी अड़ाने को देने जा रहे हैं फॉर्मूला है फॉर्मूला देता है, है, है। <laughs> उत्तर प्रदेश मध्य समाजवादी पार्टी मध्य जागावाट पूर्ण झालं दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसबद्दल जागावाटप पूर्ण झालं तामिळनाडूमध्ये शेवटच्या टप्प्यात आहे मला खात्री आहे पश्चिम बंगालला सुद्धा काँग्रेस आणि ममतामध्ये सकारात्मक चर्चा सुरू आहे आणि मी वारंवार सांगतोय महाराष्ट्रामध्ये ही महाविकास आघाडी आहे त्याच्यामध्ये शिवसेना आहे काँग्रेस आहे राष्ट्रवादी काँग्रेस आहे वंचित बहुजन आघाडी आहे या सगळ्यांमध्ये एक वाक्यत आहे की काही करून भारतीय जनता पक्षाची हुकुमशाही आपल्याला पराभूत करायची आहे आणि आमचं जागा वाटप हे अत्यंत काळजीपूर्वक सुनियोजित पद्धतीने सुरू आहे आणि सत्तावीस तारखेला आम्ही भेटतो सत्तावीस तारखेला दुपारनंतर आम्ही सगळे प्रमुख पक्ष आणि नेते